हॅलो फ्रेंड्स, मी सोनल्स किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण पाहतोय झटपट होणारा मसूर मसाले भात. मसूर मखनी ही भातासोबत एकदम छान लागते. तर मग आज आपण ट्राय करूया मसूरचा मसाले भात. कधी कधी डाळ भात, चपाती, भाजी, चटणी हे सर्व बनवायचा कंटाळा येतो. तेव्हा मग आपण एखादी चविष्ट आणि पटकन होणारी रेसिपी बघतो. किंवा मग घरात एकही भाजी शिल्लक नाही आहे तेव्हाही तुम्ही हा भात बनवू शकता. चला तर मग सुरू करूया आजची रेसिपी. या ठिकाणी आपण 300 ग्रॅम अख्खा मसूर हा 1.5-2 तास भिजत ठेवला होता. नंतर हा स्वच्छ धुवून घेतलाय आणि 300 ग्रॅम बासमती राईसही चांगला धुवून घेतलाय. अखंड मसाल्यांमध्ये 2-3 तमालपत्र, 4-5 लवंग, 1 इंच दालचिनी, 1 चमचा जिरे, 1 चमचा मोहरी, थोडंसं आलं लसूण हे ठेचून घेतलंय, 1 छोटा चमचा हळद पावडर, 2 छोटे चमचे लाल तिखट आणि 1 मोठा चमचा गरम मसाला. एका कुकरमध्ये 2 चमचे तेल हे गरम करून घेतले आणि त्यामध्ये आपण हे अखंड मसाले टाकून घ्यायचे. हे सुके मसाले आपल्याला 1 मिनिटभर चांगले असे परतून घ्यायचे. आता यामध्ये आपण टाकतोय जिरे मोहरी. जिरे आणि मोहरी थोडीशी परतून घ्यावी. त्यानंतर यामध्ये ठेचलेलं आलं लसूण टाकायचं आहे. थोडासा कढीपत्ताही टाकून घेऊया. आता यामध्ये मध्यम आकाराचे 2 कांदे हे आपण उभे कापून घेतले, तेही आपण यामध्ये कुस्करून टाकूया. कांदा हा कुस्करून टाकल्यामुळे कांद्याच्या पाती या वेगळ्या होतील आणि त्या पटकन परतल्या जातील. कांदा टाकल्यानंतर आपल्याला हे मिश्रण साधारणतः 2 ते 3 मिनिट चांगलं असं परतून घ्यायचं आहे. कांदा हा थोडासा लालसर रंगाचा भाजल्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत 1 उभा चिरलेला टोमॅटो. आता या मिश्रणामध्ये 1 चमचा मीठही टाकून घेऊया. मीठ टाकल्यामुळे आपल्या या मिश्रणाला थोडंसं पाणी सुटतं आणि हा मसाला चांगला असा परततो. कांदा, टोमॅटो आणि बाकी मसाले चांगले असे परतल्यानंतर आता आपण यामध्ये टाकणार आहोत हळद, लाल मिरची पावडर आणि गरम मसालाही टाकून घेऊया. मिनिटभर हे मसालेही चांगले परतून घ्यावे. मसाले हे चांगले परतल्यानंतर आपण त्यामध्ये ॲड करतोय भिजवलेले मसूर. मसूर हे या मिश्रणासोबत 2-3 मिनिट चांगले असे परतून घ्यावेत. मसूर हे मिश्रणामध्ये चांगले परतवायचे जेणेकरून आपले मसूर हे पटकन शिजतील. मसूर हे थोडेसे परतल्यानंतर आपण यामध्ये टाकतोय स्वच्छ धुतलेले तांदूळ. तांदूळ हे मिश्रणासोबत चांगलं असं मिक्स करून घ्यायचे आणि तांदूळही साधारणतः 2-3 मिनिट परतून घ्यायचे. मसाले, मसूर, राईस हे सर्व चांगलं असं परतल्यानंतर आपण यामध्ये 2 ग्लास हे गरम पाणी टाकतोय. भाज्या, भात बनवताना जेव्हा गरम गोष्टी असतात त्यामध्ये गरम पाणीच टाकावं. पाणी टाकल्यानंतर हे मिश्रण ढवळून घ्यावं आणि त्यानंतर यामध्ये 1 चमचा आपल्याला तूप ॲड करायचं जेणेकरून आपल्या भाताला छान असा सुगंध येईल. आणि याला झाकण ठेवून फक्त आणि फक्त 10 मिनिटातच आपला हा भात छान असा शिजवून होतो. कुकरची शिट्टी न घेता फक्त झाकण ठेवलं तरी हा भात पटकन शिजतो. दहा मिनिट झालेले आहे आणि आता आपण ओपन करून बघूया. भात आपल्याला शिजलेला दिसत आहे आणि एकदम मोकळा असा भात झाला आहे. आता आपण चेक करूया मसूर हे शिजले आहेत की नाही. परफेक्ट, मसूरही एकदम छान शिजलेत आणि राईसही छान शिजला आहे. भाताला पाणी हे प्रमाणातच टाकावं जेणेकरून भात हा सुट्टा होईल.
आता यामध्ये ॲड करूया फ्रेश अशी कोथिंबीर आणि सर्वांना गरम गरम वाढूया. नक्की ट्राय करा ही झटपट होणारी रेसिपी. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि साईडचं बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे जेव्हा केव्हा आपण नवीन रेसिपी अपलोड करू तेव्हा पहिलं नोटिफिकेशन तुम्हालाच येईल. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत थँक्यू.